नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले वायबीडी अकॅडमी या युट्यूब चॅनल वरती। तर मुंबई पोलीस भरतीचा आजचा पहिला पेपर होता 7/5/2023 चा। तर आपण त्याचं सोल्युशन या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत। आपला हा व्हिडिओचा दुसरा पार्ट आहे। पहिला पार्ट बघितला नसेल तेवढीच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये त्या पार्टची लिंक आपल्याला भेटून जाईल। तर काही क्वेश्चन आले त्या पार्ट टू मध्ये, काही कमेंट्स आले, तर त्याविषयी आपण थोडक्यात बघूया। तर यामध्ये बघा, आपला पहिला प्रश्न होता, एका घनाची बाजू 4 मीटर आहे, तर ती दुप्पट केली तर त्याचे घनफळ किती पटीने वाढेल। घनफळ किती पटीने वाढेल विचारले, तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 8 पटीने। त्यानंतर पुढे बघा, नाटो सायबर संरक्षण गटात सामील होणारा पहिला आशियाई देश कोणता। तर आशियाई देश आहे पहिला दक्षिण कोरिया। त्यानंतर बघा, आपला पुढील प्रश्न काय होता, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली। तर बघा, या प्रश्नाचं उत्तर आहे सुकुकुमार सेन। ओके, त्यानंतर पुढील प्रश्न बघा, गटात न बसणारी संख्या ओळखायला सांगितली होती। तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी 101। कसं केलं माहिती का, पहिल्या पार्ट मध्ये सुद्धा सांगितलं, इथं थोडक्यात फक्त एक्सप्लेन करतो। ठीक आहे, इथं प्लस 2 ने वाढ झाली, त्यानंतर प्लस 4 ने, त्यानंतर प्लस 6 ने, त्यानंतर प्लस 8 ने, त्यानंतर प्लस 10 ने। ठीक आहे, त्यानंतर इथं प्लस 12 ने वाढ झाली 103 मध्ये। ठीक आहे, तर तेव्हा 103 उत्तर येतं। त्यानंतर 103 मध्ये आपल्याला प्लस 14 ने वाढ करायची होती, त्यानंतर 117 उत्तर यायला पाहिजे होतं, म्हणजे इथं 117 उत्तर पाहिजे होतं। ठीक आहे, तर इथं किती आहे 101, म्हणजे ही या गटात न बसणारी संख्या आहे। ठीक आहे, पहिल्या पार्ट मध्ये व्यवस्थित एक्सप्लेन केलेला आहे। त्यानंतर बघा, यामध्ये आपण सर्वच प्रश्न बघणार आहोत, सर्व आपण प्रश्नपत्रिका एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करणार आहोत। ठीक आहे, मे 2022 मध्ये महाराष्ट्रातील 28वी महानगरपालिका स्थापन करण्यात आली, ती कोणत्या जिल्ह्यात आहे। तर इथे चुकून आपला प्रश्न चुकला होता पहिल्या पार्ट मध्ये, तर इथं काय झालंय, तर इथं मी डायरेक्टली 28वी महानगरपालिका तिथे सांगितली, जी की इचलकरंजी आहे। ठीक आहे, इचलकरंजी ही 28वी महानगरपालिका आहे। ठीक आहे, परंतु आपल्याला इथे काय विचारले, ती कोणत्या जिल्ह्यात आहे, तर ती कोणत्या जिल्ह्यात आहे, कोल्हापूर, म्हणजे कोल्हापूर या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर आहे। पहिल्या पार्ट मध्ये आपल्याला इचलकरंजी मी आपल्याला सांगितलं होतं 28वी महानगरपालिका, तर ते उत्तर चुकलेलं आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे कोल्हापूर। आणि तेच मी आपल्याला व्हिडिओच्या कमेंट बॉक्स मध्ये पिन करून कमेंट सुद्धा मी लावलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारची प्रश्नांची चुकीचं उत्तर मिळू नये। ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा, पुढील प्रश्न बघा काय, टू प्लस कडे या शब्दाला षष्टीचा प्रत्यय लागल्यावर त्याचे रूप कसे होईल। तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तुझ्याकडे। ठीक आहे, तुझ्याकडे अशा प्रकारचं होईल। तर यामध्ये पहिल्या पार्ट मध्ये आपल्याकडून बाय मिस्टेक हे प्रश्नाचं उत्तर झालं होतं, तर व्यवस्थित जर केलं तर या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन बी हे बरोबर आहे। ठीक आहे, पुढील प्रश्न बघा, आपला पुढील 7 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला इथं कोणत्या पदाची इथं 37 किंमत आहे ते विचारलेलं आहे। तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, कारण इथं जर विचार केला तिथं बघा 10 गुणिले 3 होतात 30, प्लस इथं 5 प्लस 2 होतात 7, म्हणजे 30 प्लस 7 होतात 37, म्हणजेच ऑप्शन एक या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर आहे। त्यानंतर यामध्ये सुद्धा एक कमेंट आली होती, एका विद्यार्थ्याने न वाचता व्यवस्थित प्रश्नाचं रिसर्च न करता कमेंट केली होती। तर मी काय बोलतो, एकदा रिसर्च करा, व्यवस्थित प्रश्न चुकला असेल तर नक्कीच मी कमेंट मध्ये आपल्याला पिन कमेंट मध्ये त्या प्रश्नाचं योग्य उत्तर सांगण्याचा प्रयत्न करेल, परंतु न व्यवस्थित प्रश्न बघता आपण कमेंट करता काही पण, तर त्या अगोदर व्यवस्थित बघा आणि त्यानंतर कमेंट करा। या प्रश्नाचं उत्तर आहे सीजीएसटी। ठीक आहे, सीजीएसटी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे। त्यानंतर पुढे बघा, शेतकऱ्यांना टिंबटिंब जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली, सॉरी इथं शेतकऱ्यांनी टिंबटिंब जिल्ह्यात साराबंदीची चळवळ सुरू केली, तर या प्रश्नाचं उत्तर काय आपल्याला कमेंट बॉक्स मध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे। तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, तर प्रश्नाचं उत्तर आहे खेडा, ऑप्शन बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे। ठीक आहे, त्यानंतर बघा, पुढील प्रश्न आहे, जर परवा सोमवार होता तर शुक्रवार कधी असेल, तर या प्रश्नाचं उत्तर आहे परवा। ठीक आहे, पुढील प्रश्न, तर आपला पुढील प्रश्न बघा, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहे, तर पुस्तकांचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे। तर आपल्याला हल्ली या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पुढे विचारलाय, तर या शब्दाचा अर्थ होतो पूर्वी। त्यानंतर पुढे बघा, आपल्याला अशा प्रकारचं इथं आपल्याला सरासरी इथं 36 सरासरी दिलेले, तर एकची किंमत आपल्याला काढायची होती। तर हे थोडक्यात आता मी एक्सप्लेन करतो व्यवस्थित, त्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित एक्सप्लेन केलं नव्हतं। तर इथं आपल्याला सरासरीचं सूत्र माहिती आहे, इथे टोटल संख्या घेतल्या जातात, इथे टोटल संख्या इथे आपण जर विचार केला तर यांची बेरीज करायची असते। ठीक आहे, 33, 34, त्यानंतर 35, ठीक आहे, अशा प्रकारचं यांची बेरीज करायची टोटल, आणि जेवढे पण संख्या असतात त्याला आपण इथं भाग देणार अशा प्रकारचं। ठीक आहे, आणि अशाच प्रकारचं आपल्याला त्या प्रश्नाचं उत्तर काढायचं होतं, बाकी जास्त काही करायची गरज नव्हती। इथं सरासरी आपल्याला किती दिलेले 36, जर यांचा विचार केला तर 36, आणि इथं आपल्याला यांची टोटल आपल्याला करायची। ठीक आहे, जर टोटल जर आपण याची बेरीज केली, या संख्येची आपण बेरीज केली, तर टोटल किती येते, तर आपलं या प्रश्नाचं उत्तर येतं 219, ठीक आहे, भागिले 7। आता हे 7 इकडे आपण इथं 36 ला, आपण इथं 36 आहे, तर इथं गुणाकारात घेऊया, हे 219 इकडे आले। ठीक आहे, त्यानंतर आता जर विचार केला 36 गुणिले 7, तर आपल्या प्रश्नाचं उत्तर येतं 252 -219। ठीक आहे, आता हे मायनस इकडे, कारण आता इकडे गेले ते इकडे प्लस होते, इकडे मायनस आले, बरोबर चिन्हाच्या या साईडला आले, इकडे प्लस होते, इकडे मायनस झाले। ठीक आहे, समजलं। त्यानंतर या प्रश्नाचं उत्तर येणार 36। ठीक आहे,
36-1 ची किंमत असणार आहे, म्हणजेच ऑप्शन डी या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, आपण जे रिव्हिजनचे क्लास घेणार आहे त्यामध्ये हे सर्व उदाहरण पुन्हा आपण रिव्हिजन मध्ये ऍड करणार आहे, कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तर बघा पुढील प्रश्न आहे, वरुणा हा द्वीपवार्षिक नौदल सराव भारतीय नौदल आणि इतर कोणत्या नौदल दरम्यान आयोजित करण्यात येतो. तर प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक फ्रांच नौदल आणि भारतीय नौदल या दरम्यान आयोजित करण्यात येतो. ऑप्शन एक या प्रश्नाचं बरोबर उत्तर होतं. तर आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे नवी दिल्ली येथे पार पडला. तर बघा आता पुढील प्रश्न काय, तर पुढील प्रश्नाचं बघूया. आपल्याला काय विचारलंय की प्रश्न चिन्हाच्या जागी कोणती संख्या येते ते ओळखायचं. तर या प्रश्नाचं उत्तर आहे PRT. ठीक आहे, तर आपल्याला हे प्रश्नाचं उत्तर कसं आलं थोडक्यात एक्सप्लेनेशन देतो. ठीक आहे, तर त्यासाठी आपल्याला तक्त्याची गरज पडणार आहे या तक्त्याची. तर बघूया, तर यामध्ये जर प्रामुख्याने विचार केला तर AEC दिलेला आहे. ठीक आहे, इथं आहे ए, त्यानंतर इथं आहे सी, त्यानंतर इथं आहे ई. ठीक आहे, तर हे झालं एक संख्येचा गॅप आहे, इथे पण एक संख्येचा गॅप आहे, इथे पण एक संख्येचा गॅप आहे. त्यानंतर पुढे काय दिलेलं आहे F, F, H. ठीक आहे, इथे F, आता इथं फक्त आपल्याला इथं Q2 संख्या आली बघा. ठीक आहे, इथे एक संख्येचा गॅप होता परंतु पुढील संख्या घेतच्या वेळेस इथे Q2 आलेली, म्हणजे पुढील संख्या डायरेक्टली आलेली आहे. ठीक आहे, F, H आणि त्यानंतर पुढे आहे J. ठीक आहे, त्यानंतर इथे बघा K, आता J च्या पुढे डायरेक्टली K खेटून घेतला इथे एक एक चा गॅप. त्यानंतर पुढे बघा K नंतर इथे काय M आणि त्यानंतर ओ. ठीक आहे, आता पुढील संख्या आपल्याला कोणती काढायची, आता डायरेक्टली ती खेटून संख्या घेतली तर इथे येतं पी. ठीक आहे, तर पी संख्या घेतली, त्यानंतर एक संख्येचा गॅप घेतला आर घेतला. ठीक आहे, त्यानंतर पुन्हा एक संख्येचा गॅप घेतला टी घेतला. ठीक आहे, तर टी घेतला आणि त्यामध्ये आपल्या या प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारचं आलं. समजलं आपल्याला कशा प्रकारच्या प्रश्नाचं उत्तर काढलं आपण, डाऊट असतील तर कमेंट बॉक्स मध्ये सांगत चाल. आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे 10 सप्टेंबर रोजी आजी आजोबा दिवस म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. त्यानंतर पुढे बघा आपला पुढील प्रश्न आहे, देव या शब्दाचे अनेक वचन पुढील पैकी कोणते आहे. तर कित्येक वेळेस आपण मराठी ग्रामरच्या क्लासमध्ये हा शब्द बघितलेला आहे. तर ऑप्शन 4 या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, देव या शब्दाचं अनेक वचन देवच शब्द होतो, म्हणजे सारखाच शब्द होतो. तर ऑप्शन 4 या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यासाठी मराठी ग्रामरचे क्लासेस आपण जॉईन करू शकता, बॅच चालू झालेली आहे. तर अजून एक महत्त्वाची माहिती सांगून घेतो. ठीक आहे, जर आपल्याला हा पोलीस भरतीचा पेपर अवघड गेला असेल, तर आपल्याला पोलीस भरतीमध्ये करिअर करायचे असेल परंतु आपल्याला पेपर अवघड गेला नाही तर ग्राउंड मध्ये आपल्याला कमी मार्क मिळाले त्यामुळे आपल्याला संधी भेटली नाही, तर आपल्याकडे अजून एक महत्त्वाचा एक चान्स आहे. त्यासाठी आपल्याला नवीन भरती बघण्यासाठी मिळणार आहे दारूबंदी पोलीस भरती. ठीक आहे, दारूबंदी पोलीस भरती आपल्याला बघण्यासाठी मिळणार आहे. ही भरती उत्पादन शुल्क विभाग कडून आपल्याला बघण्यासाठी भेटते. उत्पादन शुल्क विभाग भरती लवकरच येणार आहे, त्यामध्ये दारूबंदी भरती आपल्याला बघण्यासाठी मिळणार आहे. यामध्ये तीन पद असतात, जवान, जवानी, वाहन चालक आणि चपरासी. हे तीन पदांसाठी आपण अर्ज करू शकता फक्त 10वी पास वरती. आणि खूपच चांगलं डिपार्टमेंट आहे उत्पादन शुल्क विभागाचं, त्यामध्ये आपल्याला नोकरी मिळवण्याची संधी. मित्रांनो, उत्पादन शुल्क विभाग भरती म्हणजे दारूबंदी भरती, तर या भरतीविषयी थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊया. कारण जर पोलीस भरतीमध्ये आपलं सिलेक्शन झालं नाही तर आपल्याला उत्पादन शुल्क विभाग मध्ये जी दारूबंदी भरती येणार आहे या भरतीची चांगली संधी असणार आहे. यामध्ये 900+ जागा असण्याची संभावना आहे. त्याचबरोबर GR ऑलरेडी इथं प्रसिद्ध झालेला आहे. ठीक आहे, GR मध्ये आपल्याला स्पष्टपणे सांगितलेले 10वी पास वरती सर्व विद्यार्थी अप्लाय करू शकता. त्याचबरोबर ही जी परीक्षा आहे TCS मार्फत होणार आहे, TCS कंपनीद्वारे घेतली जाणार आहे. TCS पॅटर्न नुसार आपल्याला परीक्षा बघण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये परीक्षेचं स्वरूप सांगतो, 4 आपल्याला विषयांवरती प्रश्न विचारले जाणार. ठीक आहे, मराठी ग्रामर, इंग्लिश ग्रामर, त्याचबरोबर रिजनिंग आणि GK अशा प्रकारचे 4 विषयांचे प्रश्न असणार आहे. प्रत्येक विषयासाठी 30 प्रश्न असणार आहे. असे 4 विषयांचे मिळून 120 प्रश्नांवरती आपल्याला ही लेखी परीक्षा बघण्यासाठी भेटते. 120 प्रश्नांची आणि 120 गुणांची. आता लेखी परीक्षा क्वालिफाय होण्यासाठी आपल्याला कंपल्सरी 54 मार्क पाहिजे. किती? 54 मार्क. 54 मार्क म्हणजेच 45% आपल्याला कंपल्सरी पाहिजे. ठीक आहे, 45% ज्यांना पण पडतील ते क्वालिफाय होतील ग्राउंड साठी. ठीक आहे, ग्राउंड साठी क्वालिफाय झाल्यानंतर 80 मार्काचं ग्राउंड असतं आणि 80 मार्क आणि हे 120 मार्क म्हणजे टोटल 200 मार्कांवरती आपली कट ऑफ लिस्ट लागते. ठीक आहे, फायनल कट ऑफ लिस्ट 200 मार्कावरती लागते. यामध्ये महत्वाचं म्हणजे -0.5 निगेटिव्ह मार्किंग आहे, 0.5 निगेटिव्ह मार्किंग असते. आणि आपल्याला TCS कंपनीद्वारे आपल्याला ही परीक्षा बघण्यासाठी भेटणार आहे, म्हणजे आपल्याला TCS पॅटर्न नुसार अभ्यास करायचा. ठीक आहे, तर हा अभ्यास आपल्याला कसा करायचा, 10वीच्या लेवलचा अभ्यासक्रम असणार आहे परंतु इंग्लिश ग्रामर असल्यामुळे आपल्याला हा अभ्यासक्रम अवघड जाणार आहे. ठीक आहे, आणि त्यामध्ये प्लस आपल्याला 0.5 निगेटिव्ह मार्किंग बघण्यासाठी भेटणार आहे. तर या अभ्यासासाठी आपल्याला स्पेशल बॅच आपल्याला सुरू झालेली आहे. ठीक आहे, तर ही बॅच आपल्याला कशी जॉईन करायची त्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो. तर त्यासाठी ऍप्लिकेशनची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटून जाईल. तिथे जा, ऍप्लिकेशनला डाऊनलोड करा. स्पेशल दारूबंदी भरतीची बॅच चालू झालेली आहे, 4 विषयांचा समावेश असणार आहे. त्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, अतिसंभाव्य प्रश्न कोणते असणार आहे, आपल्याला प्रॅक्टिस कशी करायची, अशा प्रकारचे 4 विषयांची प्रॅक्टिस आपल्याकडून करून घेतली जाणार आहे. त्यासाठी आपण दारूबंदी भरती ही बॅच जॉईन करू शकता. त्यासाठी
यासाठी ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करा. लिमिटेड ऍडमिशन घेतली जाणार आहे, ठीक आहे, लिमिटेड ऍडमिशन असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि ही बॅच जॉईन करा. तिथेच आपल्याला या भरतीविषयी टेस्ट भेटून जातील, त्यासोबत नोट सुद्धा आपल्याला भेटून जातील. तर जसं की आपण उत्पादन शुल्क विभागाची जी दारूबंदी बॅच आहे ती जॉईन केली, ठीक आहे, ती बॅच जॉईन केल्यानंतर आपल्याला त्यासोबत जो पण आपण टॉपिक अभ्यासतो त्याचे लगेच आपल्याला तिथेच काही नोट्स भेटून जातात. त्या नोट्स आपण वापरू शकता, अभ्यास करू शकता व्यवस्थितपणे, जेणेकरून आपला स्कोर जास्तीत जास्त होईल आणि पूर्णपणे ट्रीपनुसार आपल्याला अभ्यास कसा करायचा, कमी वेळात जास्त अभ्यास कसा करायचा तिथे शिकवलं जाणार आहे. त्यासाठी ऍप्लिकेशनला लवकरात लवकर डाउनलोड करा. दारूबंदीची बॅच चालू झालेली आहे ऑलरेडी, इथं काही लेक्चर पण आपल्याला भेटून जातील. लाईव्ह लेक्चर असणार आहे, रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, जे की आपण कधीही कम्प्लीट करू शकता, कधीही बघू शकता. तर त्यासाठी लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि भरतीच्या तयारीला आपण सुरुवात करा, ठीक आहे. बाकी सर्व माहिती आपल्याला या बॅच बद्दल, टेस्ट बद्दल आपल्याला सर्व माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये उपलब्ध आहे, तर तिथे जाऊन आपण चेकआउट करू शकता. तर चला पुढील प्रश्न बघूया. तर बघा यामध्ये आपल्याला कसा हा प्रश्न सोडवते, इथं शुभम व अनिल दिलेले, ओके, आणि प्रमाण किती दिलेले आहे, किती प्रमाणात केले वाटले, 3 पास. म्हणजे शुभमचा आपल्याला समजण्यासाठी एस घेतला, अनिलचा ए घेतला आणि त्यानंतर इथं 3 पास त्यांना केली वाटली गेली, ठीक आहे, आणि टोटल किती आहे, 24 केली. आता जर विचार केला तर इथं 3 आणि 5 आपण इथं मिळवू शकतो, 3 + 5 होतात 8, ओके, आणि बरोबर किती आहे, 24. जर विचार केला इथं 8 घेतले तर, जर विचार केला तर 8 × 3 = 24, ठीक आहे, तर 3 आपलं उत्तर आलं. तर म्हणजे जर विचार केला तर इथं 3 आहे, म्हणजे 3 × 3 तर 3 × 3 = 9. तर शुभमचं आपल्याला विचारलंय, शुभमला इथं 3 पास, म्हणजे इथं शुभमला 3 प्रमाणात इथं केळी दिलेली आहे आणि 1 प्रमाणात किती आहे, 3 केळी आहे, ठीक आहे. इथं आपण हेच काढले, 1 प्रमाणात किती आहे, 3 केळी. तर आपल्याला इथं किती प्रमाणात दिलेले, 3 प्रमाणात, आणि 3 × 3 किती होतात, 9 होतात. म्हणजे शुभमला किती केळी दिली, 9. आणि जर अनिलचं जर काढायला सांगितलं असतं तर ते कसं काढलं असतं बघा, तर आपल्याला जर अनिलचं काढायला सांगितलं असतं ना, तर बघा अनिलचं म्हणजे अनिलला किती केळी मिळाली, तर आपल्याला सेम करायचं, इथं 3 आलंय आपलं बरोबर की नाही. आता अनिलचं बघा गुणोत्तर किती, इथं 5, इथं गुणिले 5, ठीक आहे, तर 5 × 3 = 15 अशा प्रकारचं, म्हणजे अनिलचं आहे 15, ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि जर विचार केलं तर आपल्याला शुभमचं विचारले, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे 9 बरोबर उत्तर, ठीक आहे, समजलं आपल्याला. पुढील प्रश्न, तर बघा पुढील प्रश्न आपला काय होता व्यवस्थित समजून घ्या. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ChatGPT हा रोबो म्हणजे यंत्र मानव टिंब या अमेरिकी कंपनीने 2 नोव्हेंबर 2022 मध्ये बाजारात आणलेला आहे, ठीक आहे. तर यामध्ये आपल्याला काय विचारले, आपल्याला कंपनीचं नाव विचारले, ठीक आहे, कोणत्या कंपनीने. तर आपल्याला प्रश्नाचं उत्तर सांगायचं, ओपन ओपन ए आय या कंपनीने, ठीक आहे, म्हणजेच ओपन ए आय म्हणजेच ऑप्शन 1 या प्रश्नाचं बरोबर उत्तर. यामध्ये अजून एक महत्वाचं म्हणजे ChatGPT हे AI टूल एवढं जास्त युज केलं जात आहे की गुगलला जेवढे लोक इथं युज करत होते त्यासाठी 4 वर्ष लागले, तर ChatGPT ने ते काही महिन्यामध्ये कम्प्लीट केले. तर आपण समजू शकता ChatGPT हे AI टूल किती पॉप्युलर आहे. तर याविषयी आपण सुद्धा ऐकलं असेल, नंतर आपण सुद्धा या ChatGPT AI टूलला युज करत असाल, ठीक आहे. पुढील प्रश्न, तर पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार टिंब येथे आहे, तर कुठे आहे, नवी दिल्ली येथे, ठीक आहे, नवी दिल्ली येथे आहे. आणि त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे अजून एक महत्वाचा पॉईंट यामध्ये, तर इथं आपल्याला दिल्ली सांगितलं तरी जर आपल्या प्रश्नामध्ये दिल्ली असेल तरी त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. आणि अजून एक महत्वाचा पॉईंट म्हणजे हे आशिया खंडातील सर्वात मोठं राष्ट्रीय अभिलेखागार आहे, ठीक आहे, अभिलेखागार आशिया खंडातील सर्वात मोठा आहे नवी दिल्ली येथे, ठीक आहे. बघा आपला पुढील प्रश्न दिलेला, या प्रश्नाचं उत्तर आहे श्रावण, ठीक आहे, मंगळवार ते शनिवार ते चैत्राचं श्रावण येतं, ठीक आहे, अशा प्रकारचा आपण गॅप घेऊन बघू शकता, किती नंतर तो वार येतो त्यानुसार आपण हे वार काढू शकता, ठीक आहे. पुढील प्रश्न बघा काय दिलेला, वाक्य प्रचाराचा अर्थ लिहायला सांगितलंय. फारकत होणे, तर फारकत होण्याचा अर्थ होतो काडीमोड होणे, ठीक आहे, काडीमोड होणे. तर परंतु यामध्ये काडीमोड होणे असा पर्याय दिलेला नाहीये, तर हा पर्याय मला माहित होता परंतु यामध्ये तर ते उत्तरच नाहीये, ठीक आहे. आता फारकत जर तर आपण विचार केला तर फारकत म्हणजे काय, जसं की घटस्फोट, नाहीतर जसं की आपण जो दिवस वगैरे घेतो त्याला आपण फारकत म्हणतो मराठीमध्ये, ठीक आहे. तर फारकत होणे, तर फारकत म्हणजे जसं की घटस्फोट घेतल्यानंतर आपण वेगळं होतो असं मला वाटतं, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर आहे वेगळे होणे. जर आपल्याला यापैकी दुसरा अर्थ माहित असेल तर आपण सांगू शकता, तर हे थोडक्यात मी मनाने सांगितलेलं आहे. फारकत म्हणजे जसं की घटस्फोट घेतो, म्हणजे जसं की आपण दिवस घेतो आणि त्यानंतर वेगळं होतो, त्यामुळे वेगळे होणे, फारकत घेणे वेगळे होणे, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए, ठीक आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. चला पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न काय, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थेमध्ये महिलांसाठी टिंब जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, 50% जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर पुढे प्रश्न बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ 1386 चौरस सेमी असेल तर त्याचा परिघ किती असेल. तर इथं महत्वाचं म्हणजे आपल्याला क्षेत्रफळ दिलेलं आहे, ठीक आहे. तर आता क्षेत्रफळ म्हणजे काय ते समजून घेऊया, ठीक आहे. तर जर क्षेत्रफळाचा विचार केला तर बघा क्षेत्रफळ म्हणजे काय, पाय आर वर्ग, ठीक आहे, पाय आर वर्ग म्हणजे क्षेत्रफळ किती दिलेलं आहे,
1386 एवढं समजलं. त्यानंतर पुढे बघा आपल्याला काय दिलेलं आहे, आता याचा आपण डायरेक्ट हे करून घेऊया ठीक आहे. इथे ना त्यामुळे 22 आपण घेतलं 7, त्यानंतर आपण इथं गुणिले आर वर्ग जसं आहे तसं पायची किंमत घेतली आणि त्यानंतर आर चा वर्ग ठीक आहे, म्हणजेच हे एवढं ठीक आहे. आता हे आपण सोडून घेऊया जेणेकरून आपल्याला समजून येईल. तर बरोबर किती आहे 1386, 1386 आपण या फक्त पायची किंमत टाकली, त्यानंतर आर वर्ग आहे तसं आणि 1386 हे आपण आहे असं लिहिले ठीक आहे. आता आर वर्ग आपण इकडेच ठेवूया ठीक आहे, आर वर्ग आपण इकडे घेऊया आणि बाकीचं आपण तिकडे नेऊया ठीक आहे. 1386 आणि त्याला आपण गुणाकार इथं देऊया नाहीतर आपण भागाकारही देऊ शकतो 7 आणि त्यानंतर 22 ठीक आहे अशा प्रकारचं. त्यानंतर याचं याला आपण सोडूया पाय आर आर वर्ग बरोबर जर विचार केला तर हे पूर्ण सोडवलं तर 441 उत्तर येतं ठीक आहे. 441 उत्तर आलं. त्यानंतर तर आर जर विचार केला तर हा वर्ग दोघांचा काढून टाकूया आणि आर ची किंमत घेऊया. आर चा जर विचार केला तर 21 ठीक आहे, 21 गुणिले 21 441 बरोबर आर वर्ग काढून टाकला ठीक आहे. दोघांचे इथं निघून गेले. त्यानंतर पुढे जर विचार केला तर आता आर ची किंमत मिळाली डायरेक्टली, आता परीख काढूया ठीक आहे. परीख काढायचं सूत्र काय ते आपल्याला माहित पाहिजे, 2 पाय आर ठीक आहे. 2 पाय आर परीख काढायचं सूत्र आहे. तर आपण किमती टाकूया 2 गुणिले पायची किंमत टाकूया, त्यानंतर गुणिले आर ची किंमत किती निघाली 21 ठीक आहे. तर हे डायरेक्टली करूया 2 गुणिले 22 44, त्यानंतर 7 आहे तसा आणि त्यानंतर गुणिले 21 ठीक आहे. त्यानंतर याचा आपण डायरेक्टली सोडूया. तर याचं उत्तर जर कॅल्क्युलेशन केलं तर हे करू आणि तर हे करा, दोन्ही आपण करून जर उत्तर काढलं तर कोणत्याही प्रकारे आपल्या प्रश्नाचं उत्तर येणार आहे 132 सेंटीमीटर ठीक आहे, सेमी असणार आहे अशा प्रकारचं. म्हणजेच ऑप्शन दोन्ही या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, समजलं अशा प्रकारचं. इथे सुद्धा आपण इथं पायची किंमत टाकली त्यानंतर अशा प्रकारचा हा प्रश्नाचं उत्तर काढलं ठीक आहे. तर बघा पुढील प्रश्न काय आहे आपला, संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे 2023 हे वर्ष कोणते वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार आहे. तर महत्वाचा प्रश्न आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी म्हणजेच भरड धान्य वर्ष. यालाच आपण असंही म्हणू शकतो ठीक आहे, आपण असंही म्हणू शकतो भरड भरड धान्य अन्नधान्य दिवस ठीक आहे, अन्नधान्य दिवस अशा प्रकारचा. आणि भरड अन्नधान्य आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जाईल असं देखील आपण म्हणू शकतो, समजलं. तर त्यामुळे भरड धान्य वर्ष ही आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, 1 जानेवारी 2023 रोजी टिंबटिंब या देशाने युरो हे चलन स्वीकारले ठीक आहे. तर आपल्या या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे क्रोएशिया ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया, रमेश सुरेश पेक्षा मोठा आहे, विजय अविनाश पेक्षा मोठा आहे, पण सुरेश पेक्षा लहान आहे, तर सर्वात मोठा कोण आहे. आपल्याला प्रश्नाचं उत्तर सांगायचं आहे. तर बघा हा प्रश्न आपल्याला कसा सोडवायचा आहे, रमेश सुरेश पेक्षा मोठा आहे ठीक आहे, इथं रमेश दिला हा सुरेश पेक्षा मोठा आहे, म्हणजे रमेशचा आर घेतला हा सुरेश पेक्षा मोठा आहे ठीक आहे, सुरेश पेक्षा मोठा मोठे संख्येचं चिन्ह घेतलं समजण्यासाठी. त्यानंतर पुढे बघा इथे दिलेला आहे विजय अविनाश पेक्षा मोठा आहे, विजयचा व्ही घेतला हा अविनाश पेक्षा मोठा आहे, म्हणजे विजय मोठा आहे अविनाश पेक्षा, अविनाशचा ए घेतला ठीक आहे. परंतु इथं बघा अविनाश पेक्षा मोठा आहे पण सुरेश पेक्षा लहान आहे ठीक आहे, सुरेश पेक्षा लहान आहे, म्हणजे विजय अविनाश पेक्षा तर मोठा आहे परंतु सुरेश पेक्षा लहान आहे, म्हणजे सुरेश अविनाश पेक्षा सॉरी विजय पेक्षा मोठा आहे. तर आपल्याला इथं समजलं, जसे की सर्वात पहिल्यांदा रमेश सुरेश पेक्षा मोठा आहे आपण हे घेतलं, त्यानंतर विजय अविनाश पेक्षा मोठा आहे, विजय अविनाश पेक्षा मोठा आहे ठीक आहे, पण सुरेश पेक्षा लहान आहे, म्हणजे सुरेश हा मोठा आहे इथं अविनाश पेक्षा ठीक आहे. तर इथं आपल्याला सॉरी विजय पेक्षा. तर आपल्याला पुढे काय विचारले, तर सर्वात मोठं कोण आहे. तर इथं बघा मोठं जर विचार केला तर इथं बघा इथं सुरेश, सुरेश सर्वात पहिल्यांदा इथं कोणापेक्षा मोठा आहे, विजय पेक्षा. तर बघा आता विजय पेक्षा मोठा आहे, आता सुरेश तर इथं मोठा आहे ठीक आहे विजय पेक्षा, आणि विजय कोणापेक्षा मोठा आहे अविनाश पेक्षा, म्हणजे अविनाशला आणि त्यानंतर बघा इथं विजय त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि त्यापेक्षा इथं मोठा कोण आहे सुरेश ठीक आहे. सुरेश मोठा इथं आपल्याला समजलं, परंतु सुरेश पेक्षाही मोठा कोण आहे रमेश, समजलं, म्हणजे रमेश हा सर्वात मोठा असणार आहे. तर रमेश पेक्षा मोठं कोणी दिसतंय की इथं आपल्याला दिसतंय कोणी मोठ्या रमेश पेक्षा नाही, म्हणजे रमेश या प्रश्नाचं आपलं बरोबर उत्तर. आपला पुढील प्रश्न आहे, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा या गीताला राज्य गीताचा दर्जा देण्यात आलेला आहे. तर या सदर गीताचे लेखक कोण आहे आपल्याला विचारले, तर या गीताचे लेखक आहे राजा बडे ओके, राजा बडे हे लेखक आहे. त्यानंतर नंतर पुढील प्रश्न बघा, विशेषणाचा प्रकार ओळखायचा आहे रंगणारे मूळ ठीक आहे. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे धातू साधित विशेषण ठीक आहे, धातू साधित विशेषण आहे. त्यासाठी मराठी ग्रामरचे जे आपले क्लास आहे, मराठी ग्रामरचे क्लास आपण जॉईन करू शकतो, ऍप्लिकेशनची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटून जाईल. पुढील प्रश्न आहे, शून्य बहुपदीची कोटी किती असते. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे निश्चित करता येत नाही, कारण जर शून्याचा जर विचार केला तर या बहुपदीची आपल्याला कोटी किती असते हे काढता येत नाही ठीक आहे, त्यामुळे ते निश्चित करता येत नाही, यामध्ये कोणती संख्येल ते आपल्याला सांगता येत नाही. आणि या उदाहरणावरती आपण आपल्या रिझनिंगच्या क्लासमध्ये सुद्धा पूर्ण डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे, ते क्लास जॉईन केल्यानंतर तुम्हाला हा प्रश्न त्यामध्ये दिसून येईल ठीक आहे. तर बघा पुढील आपला प्रश्न काय आहे व्यवस्थित समजून घ्या. तर 32 नंबरचा प्रश्न चालू आहे.
तर 32 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी मार्च 2023 मध्ये भारतीय रेल्वेच्या कोणत्या रेल्वे विभागाने त्यांच्या अंतर्गत असणाऱ्या 100% ब्रॉडगेज मार्गाचे विद्युतीकरण साध्य केले? तर या प्रश्नाचं आपल्याला उत्तर सांगता आलं पाहिजे. ऑप्शन ए म्हणजेच मध्य रेल्वे हे आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा काय दिलेला आहे. 2023 जागतिक सुरक्षा परिषदेचे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे जयपूर. त्यानंतर पुढील प्रश्न बघूया. आपला पुढील प्रश्न आहे 34 नंबरचा. जर इथं बघा आपल्याला दिलेलं आहे 4312 म्हणजेच नाइस आहे, तर त्याचबरोबर 756 म्हणजेच प्रो आहे, त्याचबरोबर आपल्याला या संख्येसाठी कोणता शब्द येईल ते आपल्याला सांगायचं होतं. तर 34 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक म्हणजेच प्राइस. त्यानंतर आपण पुढील व्हिडिओ मध्ये सर्व जेवढे पण पेपर झाले आहेत त्यांच्या आपण पूर्णपणे सोल्युशन बघणार आहोत. यामध्ये फक्त उत्तर आता बघूया, इथून पुढे फक्त प्रश्नाची उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया कोणत्या प्रश्नाचं काय उत्तर होतं. ठीक आहे, प्रश्न बघा काय आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे नुसतेच कोणत्या देशामध्ये अनावरण करण्यात आले? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक म्हणजेच रशिया. तर आपल्याला इथं एक पद्य पंक्ती दिलेली आहे. ठीक आहे, इथं आपल्याला ही पद्य पंक्ती दिलेली आहे, तर याचा आपल्याला अलंकार ओळखायचा आहे. तर या पद्य पंक्तीचा अलंकार होतो दृष्टांत अलंकार. ठीक आहे, इथं आपल्याला वायची किंमत काढायला सांगितलेली आहे. तर यामध्ये आपल्याला उदाहरण कसं दिलेलं आहे बघा, इथं थोडक्यात मी आपल्याला एक्सप्लेन करून दाखवतो जेणेकरून समजून येईल. ठीक आहे, अशा प्रकारचं दिलेलं आहे. बरोबर इथं वाय दिलेलं आहे. ठीक आहे, वाय आणि 20 म्हणजे हे उदाहरण आणि हे उदाहरण बरोबर आहे. तर आपण याचं उलट करू शकतो, आपल्याला वायची किंमत काढायची त्यासाठी वाय इथं आला. ठीक आहे, त्यानंतर आपण इथं आता वरती घेऊ टाकली तर आपले आहे 20. ठीक आहे, आता हे 6 इकडे येणार. ठीक आहे, तर हे थोडं पुढे लिहितो जेणेकरून आपल्याला समजून येईल. ठीक आहे, तर वाय इकडे आला, हा वाय इकडे आला. ठीक आहे, त्यानंतर इथं 20 होते आहे तसेच, त्यानंतर 6 इकडे घेऊया. ठीक आहे, 6 इकडे आला, 5 खाली गेला. ठीक आहे, अशा प्रकारचं. तर यांचा गुणाकार करूया. तर यांचा जर गुणाकार केला आपण, तर यांचा गुणाकार किती येतो 120. 120 यांचा गुणाकार येतो, त्याला भागिले 5. आता जर याला भागिले 5 केलं तर प्रश्नाचं उत्तर येतं 24. ठीक आहे, 24 म्हणजे ऑप्शन 2 या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. समजलं पुढील प्रश्न. तर आपला पुढील प्रश्न बघा काय आहे. 2022 राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये भारतासाठी पहिले सुवर्ण पदक खालील पैकी कोणी जिंकले? तर आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मीराबाई चानू. ठीक आहे, पुढील प्रश्न बघा. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्य धान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी टिंबटिंब करण्यात आली. ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये सांगा. तर 29 नंबरचं प्रश्नाचं उत्तर आहे हरित क्रांती करण्यात आली. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न बघा. पुढील प्रश्न बघा, पुढील पैकी महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पद भूषविले नाही? महत्वाचा प्रश्न आहे. तर 40 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी म्हणजेच लीला सेठ. तर यामध्ये या पार्टमध्ये आपण अशा प्रकारचे काही महत्वाचे 40 ते 41 प्रश्न बघितलेले आहेत. पुढील पार्टमध्ये आपण बाकीचे राहिलेले प्रश्न बघणार आहोत. त्या पार्टची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटून जाईल, तिथून जाऊन आपण तो पार्ट बघू शकता. या व्हिडिओमध्ये काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्स मध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. जी बेल तिथे लाईक क्लिक करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.